नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी टायटस फर्नांडिस। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत। सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात व पुनर्लागवड केलेल्या पिकांचं गव्यांकडून सध्या नुकसान सुरू आहे। 10 ते 12 गव्यांचे कळप गावागावातील जंगलात असून त्यांच्याकडून पिकांचं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे। मुंबई मंडळातर्फे एकूण 2030 घरांची सोडतीची प्रक्रिया चालू करण्यात आली आहे। या प्रक्रियेची जाहिरात निघाली असून अर्ज नोंदणी स्वीकृतीची प्रक्रिया चालू झाली आहे। कोकणात महिनाभरापासून सतत जोरदार पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यातील भात पिकांची अपेक्षित वाढ झालेली नाही। घाटमाथ्यावर पावसाचा जोर मंदावला आहे। राज्यस्तरीय ज्युनियर अजिंक्यपद कॅरम स्पर्धेत 21 वर्षाखालील मुलींच्या गटात सिंधुदुर्गच्या केशर निरगुण व 18 वर्षाखालील गटात दीक्षा चव्हाण यांनी विजेतेपद पटकावून सिंधुदुर्गसाठी दुहेरी यश मिळवलं आहे। गोव्यातील बागा समुद्र किनाऱ्यावरून एक धक्कादायक घटना समोर आली आहे। बागा समुद्र किनाऱ्यावर अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे। या अज्ञात व्यक्तीचा मृत्यू कसा झाला याचा तपास पोलीस करतायत। दादर रेल्वे स्थानकावर उभ्या असलेल्या नंदीग्राम एक्सप्रेसच्या स्वच्छतागृहात एका व्यक्तीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता। पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी पाठवला आहे। आणि कोकणात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे, तर मध्य महाराष्ट्रात पाऊस समाधानकारक असणार आहे। यासोबतच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची। दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं।